नमस्कार, शर्वरी कॉलिंगमध्ये आपले स्वागत। आज मी तुम्हाला सुरणाची भजी करायला दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: सुरणाचे काप मी धुवून घेतलेले आहेत। ते आता आपल्याला उकडून घ्यायचे आहेत। उकडताना त्यामध्ये मीठ आणि चिंच घालायची आहे। चिंचेमुळे सुरणाची घशाला खाज येत नाही। ते उकडेपर्यंत आपण बेसनचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। बॅटरसाठी बेसन, तांदळाचं पीठ 2 चमचे, 1 चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा हळद, कांदा खोबऱ्याचं वाटण 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालून बॅटर तयार करायचं आहे। सुरणाचे काप बॉईल होण्यासाठी साधारण 10 मिनिटं लागतात। तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया। प्रथम बेसन घेऊया। त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, साधारण 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद, खोबरं, चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया। आता आपले बॅटर तयार झालेले आहे आणि सुरण ही उकडून झालेलं आहे। आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत। चिमूटभर खाण्याचा सोडा टाकणार आहोत आणि हे आपले बॅटर फ्राय करण्यासाठी तयार आहे। आता तेल चांगलं गरम झालेलं आहे। त्यामधून आपण उकडलेलं सुरण बॅटरमध्ये बुडवून फ्राय करून घेऊया। आणि अशा प्रकारे सुरणाचे काप फ्राय करून घ्यायचे आहे आणि सुरणाची भजी तयार झालेली आहे। तुम्ही ती सॉस किंवा चटणीबरोबर सर्व करू शकता। माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। धन्यवाद।